नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वादिष्ट खमंग किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत अतिशय सोपे पाकातले रवा नारळ लाडू। त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूयात। इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलाय, 1.5 वाटी साखर घेतली आहे, 1 वाटी तूप घेतलंय, 1 वाटी ओल्या नारळाचा खीस घेतलाय आणि आपल्याला ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत आपल्या आवडीनुसार। इथे मी मनुका घेतलेले आहेत आणि पाकासाठी पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे आणि वेलची पावडर 1 चमचा घ्यायची आहे। आपण गॅसवर आता कढई ठेवून घेणार आहोत। गॅस चालू करूया। आता कढई थोडी तापवून घेऊया। आता आपण कढईत हे तूप घालून घेऊया। आपण यात अर्धच तूप घालून घेतलेलं आहे। आता आपण ह्याच्यात रवा घालणार आहोत। आता आपण रवा मंद गॅसवर भाजून घेणार आहोत। आता 3-4 मिनिटं आपण हे भाजून घेतलेले आहे। आता आपण ह्याच्यात हे राहिलेलं सगळं तूप घालून घेणार आहोत। त्याला चांगलं भाजून घेणार आहोत। आता आपण हे खिसलेलं खोबरं घालून घेणार आहोत, ओलं खोबरं। आता आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। हे ओलं खोबरं असल्यामुळे ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। 4-5 मिनिटं तरी व्यवस्थित ह्याला आपण भाजून घेऊयात। आता आपलं हे छान भाजून झालेलं आहे। ह्याला छान कलरही आलेला आहे आणि छान वास सुटलेला आहे। ह्याला मला जवळजवळ 15 मिनिटं लागलेली आहे छान भाजून घ्यायला। हे सगळं मी मंद गॅसवरच भाजलेलं आहे। आता आपण ह्याला काढून घेऊया एका ताटात। आता त्याच कढईत आपण हे पाऊण वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यात हे मी 1.5 वाटी साखर घातलेली आहे। आपण साखरेच्या अर्ध पाणी घालायचं आहे पाकासाठी। आता आपण पाक बनवून घेऊया। पाक थोडासा गॅस मोठा करायचा आणि नंतर मग मंद करायचा आहे। थोडं साखर विरघळली की ह्याला आता आपण छान मंद गॅसवरच पाक करून घेऊया। आता ह्याचा पाक आता आपला हा पाक तयार व्हायला लागलेला आहे। अजून पूर्ण तयार झालेला नाही। हे बघा, असा फेस व्हायला लागला की समजायचं पाक तयार व्हायला लागला आहे। आपण चेक करून घेऊया। ही आता अशी प्लेट घ्यायची आणि त्याच्यावर 1 थेंब असं टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झालं की त्याला असं हाताने असं बोटाने असं हे करून बघायचे आहे। त्याला एक तार आली पाहिजे। अजून थोडंसं आपल्याला व्हायला पाहिजे। आता आपण चेक करूया। हे बघा, आता आपली एक तार येत आहे। आता आपण गॅस बंद करूया। आता हा आपला छान पाक तयार झालेला आहे। एक तारीच पाक बनवायचा आहे, त्याच्या पुढे पाक घालवायचा नाही, नाहीतर लाडू बिघडू शकतात। हे आता आपण पाक गरम असतानाच ह्याच्यात हे रवा नारळाचं मिश्रण आहे आपण जे भाजून ठेवले ते यात घालून घेणार आहोत। आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। आपण आता ह्याच्यात वेलची पावडर घालून घेऊया। आपण गॅस बंदच ठेवलेला आहे आणि आता हे आपण हलवून घेऊया। हे जसं जसं थंड होईल तसं तसं हे घट्ट होत जातं। हे आपण मिश्रण झाकून ठेवणार आहोत आणि मध्ये मध्ये त्याला हलवत राहणार आहोत। झालेलं आहे पण त्याला मध्ये मध्ये आपण हलवून ठेवणार आहोत। आता हे आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे। हे बघा, छान थंड झालेलं आहे। आता व्यवस्थित ह्याचे लाडू हे बघा व्यवस्थित येत आहेत ह्याचे लाडू वळायला आणि जास्त थंड पण नाहीये। थोडं गरम असतानाच ह्याचे सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत, नाहीतर नंतर शेवटपर्यंत मग लाडू बनवायला खूप जड होतं। आता आपण हे काढून घेऊया आणि पटकन ह्याचे लाडू बनवून घेणार आहोत। आणि जर हे मिश्रण जर खूप पातळ झालं असेल
तर त्याला थोडं त्याच्यात बेसन गरम करून घालू शकता, पण त्याची टेस्ट थोडी बिघडेल. हे मिश्रण जर तुम्हाला खूपच सुकं वाटत असेल तर मिक्सरच्या भांड्यात घालून 2-3 वेळा फिरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यात थोडंसं तूप घालायचं आहे. आता आपण ह्याचे छान लाडू बनवून घेऊया. हे बघा व्यवस्थित येतंय, ह्याचं छान बनतोय लाडू. लाडू बनवून घेतल्यानंतर आपण ह्याच्यात हे बेदाणे बनवतानाच असे लावायचे आहेत. हे बघा, आता आपला छान लाडू तयार झालेला आहे. वळून आपण हे लाडू मिश्रण गरम असतानाच बनवून घ्यायचे आहेत. आता आपण असेच लाडू बनवून घेऊया. आता आपले हे सर्व लाडू बनवून तयार आहेत. हे बघा, इथे मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, अगदी सहज तुटतो, एकदम सॉफ्ट झालेला आहे. पाकातला लाडू अजिबात बिघडलेला नाही. हे लाडू तुम्ही नक्की करून बघा, अजिबात बिघडत नाही. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका.